अरे बोल. अरे हसते का ते तरी सांग, मला का समजलंच नाही. अजून आलू वडी द्यायची आहे, कोथिंबीर वडी द्यायची आहे, म्हणजे सर्व सांगत बसलो. हा जो समोर हॉल दिसतोय, हे जो हे रॉड आहेत ना, रॉड जे कर्टनचे रॉड 10 फूट प्लस 10.5 फूट 10.5 फूट म्हणजे 11 10.5 21 फुटाचा त्याला रॉड लागलाय. म्हणजे ही एरिया तुम्हाला सांगायचंच राहिलं की तुम्ही जो टेरेस विला मध्ये राहता त्याची एरिया काय आहे. खूप इम्पॉर्टंट, सर्वात इम्पॉर्टंट जे होतं ते मला लास्टला आठवलं. जर लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला असेल ना तर तुम्हाला समजलंच असेल. म्हणजे नाही तर सुरकोन अर्ध्यामध्येच व्हिडिओ बंद करून जातात. नका करत जाऊ असं, म्हणजे पुढे पुढे फॉरवर्ड करत जाऊ नका. हां चला मी हा व्हिडिओ नीट बघा. चला हा शॉट ना मी सुरुवातीलाच टाकतोय. ॲक्च्युली मी सांगतो व्हिडिओच्या लास्टला, पण टाकतो मी सुरुवातीच्या अगोदर. सुरुवातीला सांगायचं झालं की ह्या टेरेस विलाची साईज किती आहे किंवा एरिया किती आहे, तर हे 50 बाय मीच विसरलो 50 बाय 30 50 बाय 30 एरिया आहे. तुम्ही विचार करा म्हणजे किती मोठी एरियामध्ये तुम्ही राहताय. 50 बाय 30 म्हणजे खूप मोठं झालं एरिया. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही. तर इथे बघा एक डिस्कशन कमिटी बसली आहे. सर्वात पहिला डाऊट तुम्हाला हाच पडला असेल की 3 जण ना, तर आता 2 जण इकडे आहेत, म्हणजे मम्मी कुठे आहे. तर मम्मी गेले रिलेटिव्हच्या घरी. आणि ह्या डिस्कशनमध्ये हे डिस्कशन मी आधीच सांगतोय, हे मी मम्मीशी, काजलशी, ताईशी आणि जेवढे इम्पॉर्टंट पर्सन आहेत आपल्या लाईफमध्ये त्यांच्याशी मी सर्वांशी केलेलं आहे. आता मेन जे विचारायचं झालं तर ह्या डिस्कशनमध्ये मी तुम्हालाही पार्ट घ्यायला लावतो आहे. एवढं सर्व आपण केलं आहे तर तुम्ही मोस्टली खूप चांगले चांगले सजेशन्स देतात. कमेंट्स मी जेव्हा वाचतो ना तेव्हा असं वाटतं की हे पण सजेशन्स ना कधी कधी माझ्याही माइंडमध्ये येत नाही. तर सर्वात पहिला आणि जो मोठा क्वेश्चन मार्क जे मला आणि तुम्हाला सर्वांना असेल की ह्या टेरेस विला यांचं नाव, मेन नाव मी तुम्हाला नंतरच सांगेल, पण जे साईडचं नाव आहे त्याला म्हणतात टेरेस विला. आपण टेरेस विला ह्याला का म्हणतो काजल सांग. ह्याला ओपन टेरेस विला आहे, म्हणजे टेरेस सुद्धा आहे विथ रूम. तुम्हाला रूम सुद्धा मिळेल, स्पेशियस. बघा हा विला टाईप आहे आणि ह्या विलामध्ये आम्ही तुम्हाला टेरेस प्रोव्हाइड करतो. सर्वात आधी रेट्स सांगायच्या अगोदर ते तुम्हालाही ऐकायचे असतील की आम्ही काय रेट्स ठरवलेत आणि तुम्हाला काय वाटतं ते रेट्सबद्दल, तेही आम्ही तुम्हाला विचारणार आहे. पण त्या अगोदर आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही जे रेट सांगणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. त्या रेट्समध्ये खालून काहीच नाही, पण टेरेस पूर्ण तुमचा आहे. फुल टेरेस तुमचा आहे. म्हणजे समोरचा जो हॉल बोलू शकता किंवा जे काय म्हणू शकता ते, इवन पाठचा जो रूम आणि पाठचा किचन, त्याच्यात 2 बाथरूम, हा फुल टेरेस, त्याच्यात ही बाल्कनी, ते साईडचं त्या साईडची, म्हणजे फुल टेरेस, अप्पर फुल टेरेस जो फ्लोर आहे ना पूर्ण तुम्हाला मिळणार. आणि ते बघा जे रेट्स आम्ही तुम्हाला सांगतोय हे सांगत नाही तर रेट्स आम्ही डिस्कस करतो तुमच्यासोबत. म्हणजे परत रिपीट करतो, फुल टेरेस म्हणजे सर्वच टेरेस आणि 1 बुकिंग ॲट अ टाइम. हे सर्वात आधी आम्ही असं डिसाईड केलं की मेन रूल आहे. म्हणजे सुरुवातीचे रूल्स माइट चेंज अकॉर्डिंग टू टाइम आणि कंडिशन्स फ्युचरमध्ये, पण आता सध्या तरी 1 बुकिंग ॲट अ टाइमच घेणार आहे आम्ही. म्हणजे ॲट अ टाइमला एकच फॅमिली येणार आहे. आणि त्याचे किंवा फ्रेंड्सचा ग्रुप किंवा एक फॅमिली किंवा जे काही, पण एकत्र जे येणार ना तेच येणार आहेत. ठीक आहे. आणि मी तुम्हाला आता रेट सांगतो बघा. आम्ही काय ठरवलं आहे, आता जर असे येणार तर आम्ही 1-2 माणसांना न घेता आम्ही असं ठेवलं की मिनिमम 4 पर्सन्स. म्हणजे ह्याच्यासाठी एवढ्या एरियामध्ये मिनिमम 4 आणि मॅक्झिमम तुम्ही कितीही येऊ शकता. मिनिमम 4चे आपण चार्जेस काय ठरवले काजल. 5,000 रुपीज ऑनली स्टे. त्याच्यामध्ये फिरणं नाही आणि त्याच्यामध्ये खाणं नाही. म्हणजे 4 माणसं येणार, त्याचा स्टेचा प्राईस आम्ही 5,000 रुपये ठरवलं आहे. त्या 4 माणसांना, आता असं नाही की 4च माणसं, त्याच्यात तुम्ही 3 माणसं येऊ शकता, त्याच्यात तुम्ही 2 माणसं येऊ शकता किंवा एकही आला, पण 5,000 रुपीज हे तुम्हाला फिक्स आहे. कारण तुम्ही फुल टेरेस घेताय. असं पण नाही की तुम्ही पुढे राहताय आणि पार्टी इन्क्लुडिंग 2 बाथरूम सुद्धा मिळणार आहे. म्हणजे सर्वच असं नाही की तुम्ही वेगळं तुमच्याबरोबर कोणतरी शेअरिंगमध्ये. हे पूर्ण टेरेस तुमच्यासाठी आहे. त्याच्यासाठी आम्ही रेट ठरवला आहे 5,000 मिनिमम 4. म्हणजे त्याच्यात 1 माणूस येऊ शकतो किंवा 2, 3, 4. आता प्रश्न पडला की ह्याच्या पुढे जर माणसं येतात. हां तुला काय बोलते. नाही कसं की पूर्ण एक फॅमिली आम्ही का की प्रायव्हसी मेंटेन होणं पण खूप इम्पॉर्टंट आहे जेव्हा पण आपण बाहेर जातो वगैरे. तर म्हणून पूर्ण हा विला पूर्ण तुमच्यासाठीच असणार आहे. हां तर दुसरी गोष्ट, जर माणसं वाढतात आहेत, आता 4 माणसाचे 5,000 रुपये ठरवले आहेत
आणि जर माणसं वाढतात आहेत तर पर पर्सन 1000 रुपीज घेतलं जाईल. म्हणजे 5th पर्सन आलं तर 1000 रुपीज, 6th पर्सन असला की अजून 1000 रुपये, अजून 1000 रुपये, अजून 1000 रुपये, असे इन्क्लूड होत जाईल ते असे स्टेज आहे. आणि तसे त्या प्रकारे तुम्हाला बेड अवेलेबल केले जातील. आता तुम्ही सध्या तरी बघाल तर इकडे आरामात 6 बेड्स राहतात आहे. 6 बेड्स कसे, 4 बेड समोर राहतात आहे आणि 2 बेड पाठच्या रूममध्ये राहतात आहेत. तर मला तुम्ही सांगा, हे जे रेट्स आम्ही तुम्हाला सांगितले हे तुम्हाला कितीपर्यंत व्हॅलिड वाटले? हे ह्या सजेशनसाठी तर आम्ही हा व्हिडिओ बनवतो आणि तुमच्यासोबत डिस्कस करतो की तुम्ही पण आम्हाला सजेशन द्या की हे रेट बरोबर आहेत की नाही, किंवा या रेट्समध्ये काही चेंजेस केले पाहिजे, लोअर अप्पर साईड काही चेंजेस केले पाहिजे तर तुम्ही आम्हाला सांगा. आता बाकीचे सजेशन्स पण मेन मला याच गोष्टीबद्दल perspective ने हा रेट ठेवला हे पण आपण त्यांना बोलायला पाहिजे ना. काय पर्स्पेक्टिव्ह तुला काय समजलं सांग? म्हणजे आपण का हे रेट ठेवलेत असे आपल्या अकॉर्डिंग, कारण की आपण त्यांना फुल विलासुद्धा देतो आहे. आजूबाजूला एन्व्हायरमेंट चांगलं आहे, फुल नेचरमध्ये आल्यासारखं तुम्हाला वाटेल, विलेजचं फील तुम्हाला घेता येईल इकडे. म्हणजे फॅसिलिटीज म्हणते, फॅसिलिटीज काय काय इकडचे का आम्ही असं हा रेट ठेवला असं तुम्हाला एक सुरुवातीलाच मी सांगितलं होतं. असं तुम्हाला इकडे आल्यावर असं वाटणारच नाही की एक कोणत्या तरी बंद रूममध्ये आपण राहिलोय किंवा कुठे मुंबईच्या हॉटेलमध्ये आलोय किंवा कुठे साईडला बाहेर आलोय आपण असं. इकडे एक 2 in 1 फिलिंग आहे. तुम्ही इथे जेव्हा बसाल ना तेव्हा तुम्हाला एकदम इथे काय आतमध्ये पण जेव्हा बघा इंटिरियर पण आपण असं केलंय ना की विलेज स्टाईल आपण केलेलं आहे. आणि इथे पण बसाल तर बघा तुम्हाला बर्ड्सचे आवाज, आता सर्व वेगवेगळे आवाज, सिनेरी समोर बघा सिनेरी कशी आहे. आणि आता तुम्हाला सांगतो आता किती वाजले त्या हिशोबावरती मग तुम्हाला सांगतो बघा. आता वाजले आहेत दुपारचे 2:50 म्हणजे 3 वाजायला. हे कडक ऊन आहे इकडे, पण घाम येतोय का बघा आम्हाला? बिलकुल नाही ते. हे बघा आम्हाला घाम सध्या तरी हे असं थंडीचे सीझन आहे म्हणून तरी इकडे फॅन पण लावायची गरज नाही. मस्त चालू आहे. हां मग तुम्ही बोलाल गरमीच्या सीझनमध्ये ते वेगळी गोष्ट आहे, तेव्हा वेगवेगळे आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल करता येतील जसे सिलिंग फॅन्स, फ्लोअर फॅन्स, ते नंतर. पण सध्या तरी वातावरण सांगतोय एक बोलतात ना, आणि एक आतमध्ये गेल्यावरती ना एक रोमॅन्टिक फिलिंग पण येते, एकदम चांगलं वाटतं, एकदम मस्त असं म्हणजे इंटिरियर तसं केलं आणि सर्व फ्रेश केलेलं आहे. या रिझननी हा रेट ठेवलेला आहे. मला ह्या रेटबद्दल तुम्ही जास्त करून सांगा की हे रेट तुम्हाला कसे वाटले. हे ॲक्च्युअल रेट मी अजून डिक्लेअर नाही केले. आता कालच्या व्हिडिओमध्ये आणि परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काहीतरी सजेशन्स दिले होते ते मी सर्व नोट डाऊन केले नोटपॅडवरती. ते एक एक करून मी तुमच्याशी बोलते. मी खाली बघेल मोबाईलकडे आणि तुमच्याशी बोलत राहील. एक प्रश्न होता सर्वच या व्हिडिओमध्ये जरा तुम्ही ना म्हणजे ऐका, म्हणजे तर जाऊन तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला तुमचे सजेशन देऊ शकता. सुरुवातीला तर सर्वात जास्त मला रिकमेंडेशन आणि सजेशन्स हवे तर रेट्सवरती जे आम्ही ठरवलेत, जे गाईडलाईन्स आम्ही तुम्हाला सांगितले की 4 माणसांना 5000, ॲडिशनल पर्सनला 1000 रुपीज पर पर्सन आणि मिनिमम 4 पर्सनच आम्ही घेणार. त्यात 1, 2, 3, 4 पण एक पण येऊ शकतो, पण त्याला पूर्ण टेरेस विला घ्यायला लागेल. त्या असं नाही म्हणू शकत की तुम्ही आम्हाला पाठचेच रूम द्या सध्या तरी. इन फ्युचर जसे कस्टमर्स वाढतील तसे मग खाली सुद्धा आमच्याकडे रूम्स आहेत 2 पार्टी, त्यालाही फर्निश करून ते देता येईल. पण सध्या तरी आम्ही फक्त टेरेसच देणार आहे आणि तो पूर्ण टेरेसच देणार आहे. हे आमचं हे आम्ही तुम्हाला सांगतो, ह्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला सजेशन द्या. नंतर आहे फूड अरेंजमेंट, ते केली जाईल माणसं बघून, हिशोब बघून आणि कसे माणसं येतात आणि त्याचे ॲडिशनल जे चार्जेस असतील ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू. जसं झालं की आता आम्ही ॲक्च्युली बघायला पण गेलो होतो इथे स्विंग आपण झुला म्हणतो ना, 3 माणसं बसतात ते बघायला पण गेलो होतो, पण शॉप बंद होता. तर झुला ठेवणं पण त्या कोपऱ्यात आम्ही झुला 2-3 माणसाचा बसायचा तो ठेवणार आहे आम्ही. मग अजून झालं की प्लस अदर ॲक्टिव्हिटीज असेल तर बॅडमिंटन वगैरे सुद्धा आहे. बॅडमिंटन गेम खेळू शकतो आपल्या इथे. हां तुम्ही खाली खेळू शकता. बॅडमिंटन रॅकेट्स माझ्याकडे आहे, कॉक आहेत माझ्याकडे, स्पेस भरपूर आहे इकडे, तुम्ही चांगला युटिलाइज करू शकता. हां तसं कॅरम बोर्ड पण मी सध्या तरी इकडे बघेल की चांगल्या क्वालिटीचं मिळालं तर कॅरम बोर्ड पण मी इकडे ठेवेल. ते इंडोर गेम्स ते झाले. मेन सेकंड गोष्ट जे तुम्ही इकडे येणार, फर्स्ट तुम्ही रिलॅक्सिंग आणि एक वेगळं नेचरमध्ये राहिला, विलेज फील घ्यायला ना. सेकंड जर तुम्हाला रत्नागिरी फिरायचं असेल तेही मी तुम्हाला प्रॉपर अरेंजमेंट करून देईल. जर तुम्ही 3 माणसं असाल ना, मिनिमम 1 to 3 माणसं असेल तर तुम्हाला रिक्षा अरेंज करून देईल की रिक्षासुद्धा इकडे जातात. गणपती पुल्यापासून ते रत्नागिरी दर्शन तुम्ही रिक्षामध्ये पणही घेऊ शकता आणि 1 डेमध्येही घेऊ शकता. पण जर प्रॉपरली सिस्टमॅटिक फिरायचं असेल तर 2 दिवस तरी मिनिमम हवे. मॅक्झिमम 3 दिवसात ते एकदम पूर्ण पावस बघा. जर रत्नागिरीला आपण सेंटर पकडलं ना तर इथे वरती आपण गणपतीपुळे पकडायचं आणि पावस जरा खाली येतो. तर ते 2 वेगवेगळे रूट आहेत.
पावसला जाताना आपण भाटे बीच बघू शकतो, अजून ते बीच आहेत, मग आपण पावसला जाऊ शकतो. आणि गणपतीपुळे बघायला आपण नॉर्मल आपल्या रूटने वरती जातो ना, जर पूर्ण रत्नागिरी तर 1 डेमध्ये पण तुम्ही सर्व कवर करू शकता. त्याचाही अरेंजमेंट आम्ही करू. 3 सीटर म्हणजे रिक्षा. इवन आमच्याकडे ती स्कूल व्हॅन बघा, आम्ही एकदा व्हिडिओमध्ये कोकण दर्शन केला होता सर्वांना. ती हवं तर त्या व्हिडिओची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते देऊ. 11 सीटर ओमनी टाईप आहे. बस नाही बोलू शकत, ओमनी आहे ती. 11 सीटर टाईप आहे. हां, स्कूल बस 10 to 11 सीटर आहे. तीही तुम्हाला अरेंज करून देता येईल आणि तेही मी सर्व अरेंज करेल आणि तुम्हाला एकदम चांगल्या आणि रिझनेबल प्राईसमध्ये देईल. आणि कसं तुमच्यावर आहे, तुम्हाला 1 डे ट्रिपमध्ये एवढं सगळं करायचं आहे की 2 डे ट्रिपमध्ये करायचं आहे, तुमच्यावर आहे. आणि तुम्हाला एवढंही सांगतो की तुम्ही जर रत्नागिरीला मॉर्निंगला जर इकडे आलात आणि आफ्टरनून ते इव्हनिंगपर्यंत तुम्ही रत्नागिरीचे इनर स्पॉट्स म्हणजे पावस आणि गणपतीपुळे हे 2 आउट म्हणजे एकदम आउट असतात, म्हणजे 30 किलोमीटर्स प्लस आहेत ते सोडून फक्त रत्नागिरी फिरायचं असेल तर हाफ डेमध्ये कवर करू शकता. कसं काय, काजलची जेव्हा फॅमिली आली होती तेव्हा मी दुपारी 3 वाजता त्यांना गाडीत बसवलं होतं. ते रात्री आपलं 9पर्यंत 8पर्यंत सर्व कंप्लीट झालं होतं. फूड अरेंजमेंट इकडेही करू शकतो. तुम्हाला इकडे खायचं आहे की बाहेर खायचं ते तुमच्यावरती, त्याचेही प्राईस आम्ही नंतर सांगू. मग आलं हां, आता मी सांगतो बघा, हे स्टेप कसं मी प्रॅक्टिकली बघणार की किती माणसं अप्रोच करतात आहेत, कसे कस्टमर रिस्पॉन्ड करतात आहेत, त्या हिशोबाने टी व्ही बसवणार, त्या हिशोबाने AC बसवणार आणि त्या हिशोबाने वायफाय. सध्या तर वायफाय फॅसिलिटी इकडे कोणीच दिलेली नाही, कारण गाव पडलं. स्वतः पण आम्ही वायफाय ना, आम्ही त्या मोबाईल डेटावरूनच सर्व असं यूट्यूब मॅनेज करतोय, तर वायफाय फॅसिलिटी हायच नाही. तरीही बघूया आपण, पण ट्राय करू. TV आणि AC हे स्टेप्स ना मी तुमच्या रिस्पॉन्सनीच घेणार की आपले माणसं कशी येतात इकडे आणि कसं रिस्पॉन्ड करतात ते. पाठी किचन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये नॉर्मल युटेन्सिल्स ठेवले जातील आणि काहीतरी बेसिक फॅसिलिटीज डिपेंडिंग की तुमचं फीडबॅक कसं आहे. आता बघा तिकडे टेबल, साईड टेबल विथ लॅम्प्स हे आम्ही सर्व सेट करणार आहेत वेगवेगळं. मग वॉशरूममध्ये मिरर लावणं, तेही आम्ही मिरर बघायला जाणार आहे. टेबलवर प्लास्टिक ठेवणं हेही तुम्ही सजेशन दिलं आहे, तेही आम्ही करणार. साईड टेबल्स लावणं. पावसाळ्याची जेव्हा वेळ आहे आणि जर कस्टमर आपल्या असतील रेग्युलर, तर फ्लोअरवरती टाईल्सही न घसरणारे त्यालाही ग्रिप असतो. हां, त्यालाही तुम्ही एक नाव दिलं आहे, मी नंतर सांगेल. स्मॉल इंडोर प्लांट्स लावणं, हे कसे स्टेप बाय स्टेप आणि हे डेकोरेटिव्ह आयटम्स आहे. ह्याची जशी गरज पडेल ना तसं आम्ही सर्व केलं जाईल इकडे. चला अजून डिस्कशनमध्ये तुम्हाला सांगायचं आहे, वॉल पेंटिंग्स पण तुम्ही सजेस्ट केली. वॉल पेंटिंग्स पण आम्ही अरेंज करू प्रॉपरली. भिंत आहेत ना तिकडे वॉल पेंटिंग्स लावू. टेबल टेनिस पण कोणी सजेस्ट केले, तर ते बघू जसे पुढे माणसं. हां, तर तेही ठेवायला मला प्रॉब्लेम नाही. मी तर तुम्हाला एवढंही सांगतो, जी रेव्हेन्यू इकडून असेल ना, ती रेव्हेन्यू मी सुरुवातीला तरी ना 5-6 मंथनं ह्याच्या इम्प्रूव्हमेंटसाठीच मी लावेन. किचन पण अवेलेबल करून देऊ आणि जर वाटलं की आपले कस्टमर किचनची पण जास्त डिमांड करतात, त्यांना सेल्फ कुकिंग पाहिजे आहे कोणाकोणाला, तर किचनही अवेलेबल आपल्या पाठी किचनसुद्धा आहे पाठच्या रूममध्ये. तर किचनलाही थोडासा आपण विथ सिंक आहे सर्व आपण सामान ठेवून, भांडी ठेवून, इवन इंडक्शन आपण तिकडे ठेवू शकतो. जर त्यांना कोणाला कुकिंग करायला वाटली तर ही कुकिंग करू शकतात. आणि आता विचारेल की मॅनपॉवर कशी अरेंज करा. मॅनपॉवर आमच्या जे लोकली जे अवेलेबल आहेत, लेडीज किंवा माणसं किंवा मुलं, ते सर्व आम्ही त्यांच्या अरेंज करू. मॅनपॉवर अरेंज केली जाईल. हां, ते एक पेविंग ब्लॉक्स तुम्ही कमेंट केली होती, पेविंग ब्लॉक्स ऑन ग्राउंड फ्लोअर, म्हणजे जे घसरणार नाही असे खाली. ते पावसाळ्यात पण ते तर नक्कीच करणार, त्याला मी ऑप्शनमध्ये नाही ठेवत, ते पावसाळ्याच्या अगोदर मी करून घेणार. ते तुमच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण चांगलं आहे. हां, आता बघा ह्याच्या व्यतिरिक्त मी काय अरेंजमेंट करणार आहे, जसं फायर एक्स्टिंग्विशर मी आणून ठेवणार आहे. फर्स्ट एड बॉक्स मी अरेंज करणार आहे. गार्बेज बॉक्स दोन्ही रूममध्ये. नियर बाय डॉक्टर्सचे कॉन्टॅक्ट नंबर हे मी अरेंज करून ठेवणार आहे. आणि त्यासोबतच पाण्यासाठी मटका ठेवला जाईल, म्हणजे पाणी प्यायला वाटलं तर पाणी. त्यासोबतच बिस्लरी आणि वेगवेगळे फूड आयटम्स खाली अवेलेबल असतील, ते पे करून तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला सहसा बाहेर पण जायला नको. हे पण मी अरेंजमेंट करून ठेवेल. म्हणजे नॉर्मल स्नॅक्स वगैरे, बिस्किट्स, वेफर्स वगैरे, नॉर्मल जे स्नॅक्स थंड लहान मुलांना असे जे लागतात, आपल्याला पण इवन मॅगी हे तरी मी सजेस्ट नाही करत हे सर्व खायला, तरीही आम्ही ठेवणार खाली. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पे करून ते घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला असं नको की बाहेरच जायला हवं. त्यावरून तुम्हाला आता सांगतो मी, जर तुमच्याकडे काही व्हेकल नसेल
तर आम्ही अरेंज करू शकतो तिकडून ते रेल्वे स्टेशनपासूनच आम्ही तुम्हाला पिक अँड ड्रॉप अरेंज करू शकतो. ते पेड असू शकतात हो. आणि तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये, कारण जर नवीन असेल तर इकडे प्राइजेस कधी कधी रिक्षा आणि बाकी सर्व जास्त सांगतात, खूप हाय सांगतात. खूप हाय सांगतात. तर आमचे जे रेग्युलरवाले तेच आम्ही पाठवून तुम्हाला त्यांच्यात पिक अँड ड्रॉप आम्ही अरेंज करू शकतो फ्रॉम रत्नागिरी रेल्वे स्टेशन और फ्रॉम रत्नागिरी बस. ते तर खूप लांब झालं. रत्नागिरी रेल्वे स्टेशन तुम्हाला सांगतो इकडून 2 रस्ते असतात इकडून. एक आहे बाय फॉर म्हणजे हे फॉर व्हेकल, ते एक्झॅक्ट इकडून 2.1 किलोमीटर, इन शॉर्टमध्ये 2 किलोमीटर्स इकडून ते रेल्वे स्टेशन येतं. म्हणजे हा विला टेरेस विला 2 किलोमीटर्सच जवळ आहे. आणि जर वॉकिंग जो शॉर्टकट रस्ता आहे तो 750 मीटर्स आहे. खूपच कमी. हां 750 मीटर्स तुम्ही विचार करा. आणि जर रिक्षा आणि जर स्कूटर किंवा 4 व्हीलरने जर रेल्वे स्टेशनपासून तुम्हाला या इकडे यायचं आहे तर तुम्ही ऑलमोस्ट 7 मिनिट्समध्ये इकडे पोचाल. म्हणजे हे सर्वात प्लस पॉईंट आपल्या टेरेस विलाचा. खूप म्हणजे खूप जवळ आहे हे. आणि त्यापासून जर डिस्टन्सच बोलतोय मी, सर्व लिस्ट बनवून ठेवली आहे एक्झॅक्ट, मी तुम्हाला सर्व सांगेन. गणपतीपुळे आपल्या टेरेस विलापासून 29 किलोमीटर्सला आहे. आपल्या टेरेस विलापासून रत्नागिरीचे मोस्टली सर्व फेमस स्पॉट्स 9 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहेत. म्हणजे 15 मिनिटांवर जाऊन तुम्ही रत्नागिरी एक्सप्लोर करू शकता. इवन मांडवी बीच, गेटवे ऑफ रत्नागिरी, भाटे बीच, इवन फिश मार्केट आणि रत्नदुर्ग फोर्ट असे. आणि तुम्हाला सांगतो मी टॉप 10 व्हिजिटिंग प्लेसेस मी ठरवून ठेवलेले आहेत. तेही मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये विथ डिस्टन्स आणि विथ टायमिंग मी तुम्हाला सर्व सांगेन. आणि त्याचे किती कॉस्ट पडतात ना तेही सांगतो. आता मी तुम्हाला ना एक शॉर्टमध्ये सांगतो. जर ती तुम्ही व्हॅन बघितलात, व्हॅन ज्याच्यामध्ये आम्ही ट्रॅव्हल केलं होतं, ती 2000 ते 2500 डिपेंडिंग अपॉन द रेट्स, ते मला जे सांगतात आहे ते, त्याच्यामध्ये तुम्ही 10 माणसं फिरू शकता. म्हणजे तुम्ही कम्फर्टेबल आणि बसायला त्याच्यात तुम्ही गणपतीपुळेही मी इन्क्लूड केलेलं आहे. म्हणजे एक माणूस 200 रुपयात जर तुम्ही 10 माणसाचा ग्रुप आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ॲडजस्ट करताय, ती नॉन AC आहे पहिलंच सांगतो बघा, ॲडजस्ट तर करावं लागतं. AC वाले गाड्यासुद्धा मी अरेंज करून देईल तुम्हाला, सर्वांशी कॉन्टॅक्ट करून. त्याची स्विफ्ट गाडी ज्याच्यात AC आहे, इवन मोठे बसही आम्ही तुम्हाला अरेंज करून देऊ. जर तुमचा ग्रुप मोठा असेल तर तसं आम्ही अरेंजमेंट करून. जर तुम्ही 10 माणसं आहात आणि जर तुम्हाला पूर्ण रत्नागिरी सांगतो मी, रत्नागिरीचे ऑलमोस्ट 10-9 स्पॉट्स विथ गणपतीपुळे जर तुम्हाला फिरायचं तो 2500, म्हणजे एक माणूस 250 रुपयात फिरतो. तुम्ही विचार करा, एवढ्या रिजनेबल प्राईजमध्ये मी तुम्हाला रत्नागिरी फिरवू शकतो. आणि इतकं रिजनेबल रेटमध्ये तुम्ही स्वतःही आपल्या पैशाने फिरू नाही शकत. हां, जर तुम्ही असे ग्रुप्स येतात, इवन 4-5 माणसं जर इकडे राहायला येतात ना, तर मी त्यांच्याशी डिस्कशन करून त्यांचे प्राईस ड्रॉप करून त्यांच्याबरोबर मी डिस्कस करेन की आम्ही तुम्हाला रेग्युलर कस्टमर देतो ना, तर आमच्या कस्टमरला तुम्ही एका रिजनेबल प्राईजमध्ये फिरवा. हां, हे झालं असं. अजून सेकंड ट्रॅव्हलिंग हे आहे की तुम्हाला जर कम्फर्टमध्ये फिरायचं असेल तर मी तुम्हाला लक्झरीमध्येही फिरवू शकतो. चांगले स्कॉर्पिओ गाड्या जे माझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत, एकदम लक्झरी गाड्या आहेत. न्यू गाड्यांचे पण मला ओनर्स माहिती आहेत. ते रेट्स काहीतरी आपले वेगळे लावतील. जिकडे 2500मध्ये 10 माणसं फिरतात आहेत, तिकडे 2500मध्ये 4 माणसंही फिरणार. ते कसं आपापल्या रिक्वायरमेंट, जसं तुम्हाला जे रिक्वायर्ड आहे ते तुम्ही बुक करून, म्हणजे तशी हेल्प मी करायला इकडे रेडी आहे. तशी हेल्प हे टेरेस विलामध्ये हीच सोय तुम्हाला दिली जाईल. म्हणजे तुम्ही या आता. तुम्हाला फक्त रत्नागिरी माहिती पण नसेल ना की कुठे फिरायचं, तर मी तुम्हाला ना आयडियानी सांगेल की, आणि मॅपच्या असेंडिंग ऑर्डरनीच सांगेल की पाठीपुढे नाही होणार. जर पहिला गेलं तर तुम्ही टिबा पॅलेस आणि टिबा पॉईंटलाच गेलं पाहिजे, कारण इकडून जवळ सर्वात आधी तेच आहे. हां, अजून एक सांगतो, जर तुम्हाला कधी इकडे आलात आणि कधी शॉपिंग करायला वाटली तर डीमार्ट पण एक्झॅक्टली 2 किलोमीटर्सपासून आहे इकडे. आमच्या घरापासून डीमार्ट 2 किलोमीटरपर्यंत आहे. आणि इकडे शनिवारचा मार्केट सुद्धा असतो, तो पण तुम्हाला फिरायचा असेल तर तुम्ही फिरू शकता. अजून सांगतो फिरण्याचे स्पॉट्स, हे तर जे टॉप 10 स्पॉट्स आहे ना, ते तुम्ही ऑनलाईनमध्ये बघून तुम्ही ऐकले सुद्धा असाल. पण असे सुद्धा पॉईंट्स आहेत, असे स्पॉट्ससुद्धा जे गावातल्या आतमध्ये आहेत, ते फक्त गावकऱ्यांना माहिती असतात. आता ऑलमोस्ट आमच्या आपल्या रत्नागिरीमध्ये 6 बीचेस आहेत जे फेमस बीचेस आहेत. त्यासोबतही आतल्या नद्या असतात ना, ते बघण्यासारखे असतात. त्यांचे जे वॉटरफॉल्स असतात, झरे असतात ना, तेही बघण्यासारखे असतात. इवन रत्नागिरीमध्ये आम्ही एका वॉटर रिसॉर्ट्समध्ये पण गेलो होतो. तुम्ही तिकडेही जाऊन आपले 3 तासामध्ये ना तुम्ही एका स्विमिंग पूलचं, समजा आमच्या टेरेस विलामध्ये स्विमिंग पूल नाही, पण इकडून तो रिसॉर्ट
4 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे, तर तुम्ही त्या रेसॉर्टमध्ये जाऊ शकता. आणि खूप मोठा रिसॉर्ट आहे, खूप तुम्ही मोठा आहे. आपला व्हिडिओ तर बघितलाच असेल. आणि जो तुम्हाला एक धबधबा मी दाखवला होता बघा, जिकडे आजी आणि आत्याला मी नेलं होतं, तोही धबधबा एकदम चांगला आहे, तर तुम्ही तिथेही येऊ शकता. म्हणजे असे मी स्पॉट सांगतोय की बघण्यासारखं खूप काही आहे इकडे. ट्रेडिशनलीही बघण्यासारखं आहे आणि एक यूथ नवीन यंग जनरेशनलाही इकडे फिरण्यासारखं खूप आहे आणि एन्जॉयमेंट खूप आहे. कारण आम्ही 1 वर्ष 1.5 वर्ष तर आम्ही सहज इकडे काढलेलं आहे आरामात. आता झालं की अजून एक सांगायचं, जेव्हा तुम्ही इकडे माणसाला 1 माणूस किंवा 4 माणूस जो पूर्ण टेरेस घेतो आहे पूर्ण, तर ते क्लिनिंगसाठीही माणूस असणार आहे. तुम्हाला ऑलरेडी सर्व रूम क्लीन करूनच दिले जाणार आहे. हां, अजून एक जे माझ्या साईडून खर्च होणार आहे ते म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिलला तर मी पकडत नाही, ते तर येणारच आहे आपलं. त्यावरून जेव्हा तुम्ही माणसं येणार आहे ना, इकडे आमच्याकडे ना वॉटर फॅसिलिटी एवढी नाही आहे, तर जेव्हा पण तुम्ही बुकिंग करणार आहे ना, तर मला ना एक टँकर ऑर्डर करावाच लागणार आहे. कारण तुम्हाला कधीच पाण्याची कमी नाही झाली पाहिजे. वॉटरसाठी मी टँकर मिनिमम टँकर आपल्याकडे कितीला येतो काजल? म्हणजे 5,000 लिटरचा टँकर आमच्याकडे मिनिमम 1,000 रुपीजला, तरी 800 ते 1,000 रुपीजला येतो. म्हणजे माझा तो बेसिक खर्च आहेच. 1 माणूस आला, 5 माणूस आला, तरी मला वॉटर कसं स्टोअर करूनच ठेवायचं तुमच्यासाठी. तुम्ही वापरा, कमी वापरता का जास्त वापरता ते तुमच्यावरती आहे, पण टँकर मला मागवावाच लागणार आहे. तो झालं. आता मी परवा जाऊन बॅटरी इन्व्हर्टर फिक्स करतो आहे. म्हणजे लाईट गेली तरी तुमच्या साईडचे खालच्या आमच्या हॉलमधला फॅन ट्यूबलाईट आणि तुमच्या इकडचं बघा, म्हणजे इकडचा फॅन ट्यूबलाईट आणि पाठचा फॅन ट्यूबलाईट हे चालूच राहणार. हे मी बॅटरी इन्व्हर्टरवर ठेवणार. म्हणजे इलेक्ट्रिसिटीचीही मी सोय करतो, बॅकअप ठेवतो आहे. आणि वॉटर बॅकअपसुद्धा माझ्याकडे असणार. आणि खाली जाऊन एक मोठी टाकीसुद्धा घ्यायची मला. बोर नाही मारत, कारण बोरचा सध्याचा कॉस्ट मला लॅक्सच्या वरती जातो आहे. एवढी मला इन्व्हेस्टमेंट सध्या नाही टाकायची. फ्युचरमध्ये ते बघता येईल. वॉटर इलेक्ट्रिसिटी मी बरोबर ठेवणार आहे तुमच्या सर्वांसाठी. नंतर प्रश्न होता की हाऊ टू बुक. मी सर्व तुमचेच कमेंट कालच्या आणि परवाचे कमेंट्स ऐकूनच मी सर्व लिहून घेतले. हाऊ टू बुक सध्या तरी व्हॉट्सॲप बुकिंग मी चालू करणार आहे. फर्स्ट स्टेप व्हॉट्सॲप नंबर मी देणार, त्याच्यावरती तो व्हॉट्सॲप नंबरवर ऑनली व्हॉट्सॲप कॉलिंग नाही घेतली जाणार. आणि त्याच्यावरती बुकिंग आपण डिस्कशन करून डेट्स आणि हे करून आम्ही सुरू करणार आहे. आणि बुकिंगमध्ये ॲडव्हान्स पेसुद्धा होईल. हां, तुम्हाला एक सांगतो, जर ती रेट जर फिक्स झाली 5,000 फॉर मिनिमम 4 पीपल, मॅक्स येणार ते 1,000 प्लस होत जाणार. त्याच्यामध्ये जर 5,000 आहे तर ॲडव्हान्स पेमेंट मी 2,000 रुपीज घेणार ॲडव्हान्स पेमेंट. आणि जेव्हा तुम्ही इकडे येणार तेव्हा तुम्ही 3,000 पे करणार. तशी आणि जर 5,000 तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग पे केले 2,000 आणि त्यानंतर तुम्ही काही कारणामुळे कॅन्सल केले तुमच्या पर्सनल रिझन्समुळे, तर ते ॲडव्हान्स बुकिंग तुम्हाला रिटर्न मिळणार नाही. ते नॉन रिफंडेबल आहे. हां, मग का माहिती का, त्या दिवशी तो विला खालीच राहील. मग हां, आमचं नेक्स्ट बुकिंग वेस्ट जाणार. हां, आणि जर मी तुम्हाला एक प्रॉमिस करतो, जर सिन्सिअरली प्रॉमिस करतो, जर त्या दिवशी मला दुसरी बुकिंग आली तर मी ते तुमचे 2,000 परत देऊन टाकणार. जर माझी बुकिंग दुसरी मला मिळत असेल तर मी अशा गोष्टीवर चीट नाही करणार. पण ॲडव्हान्स बुकिंग मोस्टली नॉन रिफंडेबल असणार. 5,000मधले 2,000 हे नॉन रिफंडेबल असणार. अजून सांगायचं आहे हाऊ टू बुक बाय व्हॉट्सॲप. नंतर मी वेबसाईट्स, ऑनलाईन वेबसाईट्सवर स्वतःचीही वेबसाईट बनवायचा प्रयत्न करेन आणि Airbnb या सर्व गोष्टींवरती पण मी नंतर टाकेन. आणि व्हॉट्सअप नंबर पण तुम्हाला लवकरच आम्ही शेअर करू. आता पण तुम्हाला आवाज येत असेल ना पक्ष्यांचा. असं नॅचरल पक्षी तुम्हाला दिसतील सुद्धा, असे मोठे मोठे पक्षी बाहेर असे बसलेले. आणि हवा बघा समोर. मुंबईत आपल्याला आवाज येतच नाही पक्ष्यांचे, चिमण्या तर दिसतच नाही का हो? इकडे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला मिळतात. आणि बघा डिस्कशन, मला असं वाटलं की आपण लाईफमधल्या सर्व इम्पॉर्टंट पर्सनला मी कधी पण मी कधीच एकटा डिसिजन तर घेतो मीच, पण डिस्कशनमध्ये सर्वांनाच घेतो मी. कधी काजल, मम्मी, ताई सर्वांनाच मी इन्क्लूड करतो. तर तुम्हीही आमच्यासाठी एक मेन पर्सन आणि इम्पॉर्टंट पर्सन आहात, तर तुमच्याशी का नाही डिस्कस करावं. ॲट अ टाईम मला लॅक्स माणसांकडून सजेशन्स मिळतील पॉझिटिव्ह, आणि इम्प्रूव्हमेंट खूप करता येईल मला. आणि कसं तुम्हालाच यायचं इथे आता. अजून तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही इथे येऊन, समजा तुम्ही 4, 5, 7, 8 माणसं येत आहे, तर तुम्ही स्वतःचं इकडे बड्डे पार्टी करू शकता. आणि हा जो कॉन्सेप्ट आहे ना, मी एवढं हे बघा, ह्याच्यातनं मला खूप खर्च झाला आहे हा गॅप ठेवण्यासाठी. तर हा गॅप मी मोस्टली का ठेवला माहिती आहे काय, आणि स्लायडिंग का नाही ठेवली. मी स्लायडिंग ठेवली तर ते असे राहतात, म्हणजे पूर्ण स्पेस युटिलाइज करता नाही येत बघा.
आता स्लायडिंग ठेवली असते तर एक स्लाईड राहिलीच असते. फोल्डिंग का ठेवलं कारण सर्व आतमध्ये जातात बरोबर. ओपन करायला मिळतं हां सगळं. हे पूर्ण तुम्हाला ओपन दिसणार. तर ते ॲज अ हॉल, पार्टी हॉल, बर्थडे हॉल, इवन स्मॉल एंगेजमेंट कुड बी डन. स्मॉल एंगेजमेंट पण आपण इकडे जसं करू शकतो. anniversary, ॲनिव्हर्सरी marriage करू शकतो, anniversary. मॅरेज ॲनिव्हर्सरी करू शकतो. तेही सर्व आपल्या इकडे करता येईल. तुम्हीही एन्जॉयमेंटसाठी किंवा आता समजा काजलचा बड्डे असता ना तर मी काजलला इकडे आणलं असतं, तिचा बड्डे मी इथे सेलिब्रेट केला असतं. तर अशा प्रकारे तुम्ही इकडे सेलिब्रेट करू शकता. आणि अजून सजेशन होते की पुढे जाऊन एक शॉर्ट व्हिडिओ बनवून ॲज अन ॲडव्हर्टाइजमेंट अबाउट टेरेस विला ते नंतर बनवणार. म्हणजे तो शॉर्ट व्हिडिओ कन्फर्म असणार विथ रेट्स. आता सध्या रेट्स मी फिक्स नाही केलेत. नाही, मी व्हॉट्सॲप नंबर दिला आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये रेट्स फिक्स सांगेल, पर्सन फिक्स सांगेल. नंतर शॉर्ट व्हिडिओ ॲडव्हर्टाइजमेंटचं बनवेल, त्याच्यावर ते तुम्ही शेअर करू शकता सर्वांसोबत. अजून सांगायचं झालं तर नंतर विचाराल की मग एक माणसं येणार असेल, आम्ही 2 माणसं येणार असेल तर खालचे रूम द्याल का. सध्या तरी आम्ही खालचे बघा फर्निश नाही केलेले आहेत है ना. सध्या आम्ही टार्गेट करतो आहे फुल वरचा टेरेस देण्यासाठी. तुम्ही ग्रुप्समध्ये आला तर वेल अँड गुड, किंवा 1-2 माणसांना, पण तुम्हाला पूर्ण त्या रेटवर घ्यायला लागेल. जो आम्ही 5,000 रेट ठरवला आहे ना, हा पण आम्ही ठरवलं आहे. या रेटबद्दल तुम्हाला आम्हाला जास्त सजेशन्स द्यायचे आहेत की तुम्हाला हे रेट्स कसे वाटले. 4 जणं येत आहे ना फॉर 5,000 तर पर पर्सन हे 1,250 रुपीज पर पर्सन, म्हणजे 1,250 रुपये एका माणसाला पडतात आहे स्टेसाठी. अजून त्याच्यात सांगायचं झालं त्या स्टेमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते तर आपण सांगितलंच नाही. त्याच्यात तुम्हाला जेव्हा नवीन माणसं आहे ना तर नवीन बेडशीट्स, पिलो कवर, नवीन फुल फ्लोर क्लिनिंग ते दिलं जाईल. त्यासोबतच तुम्हाला टॉवेल्स दिले जातील. तुम्हाला आंघोळीसाठी साबण दिलं जाईल. वॉटर बॅकअप, इलेक्ट्रिसिटी बॅकअप तर आहेच, जे विथ गिझर, वॉशरूममध्ये गिझर आहे ते तुम्ही युटिलाइज करू शकता. एवढं सर्व झालं. आणि तुम्ही जर आम्हाला सांगाल की तुम्हाला नाही समजत तिकडे यायचं तर तुमच्याच पेड ह्याच्यावरती आम्ही तुम्हाला पिक अँड ड्रॉप विथ रिझनेबल प्राईस देऊ शकतो. जे इकडे कमीतल्या कमी जे प्राइजेस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही टुरिस्टमध्ये फिरवू शकतो. कारण अजून एक सांगायचं झालं की काही जर वाटलं की तुमच्याकडे व्हेकल नाही तर माझ्याकडे माझी कार आहे, माझी बाईक आहे. जर आपलं चांगलं कन्व्हर्सेशन असेल तर ते मी तुम्हाला रेंटवर देऊ शकतो पर डेवर. जर तुम्हाला 2 जण आला, समजा काजल आणि मी चालू आहे, तर बाईकवरती आम्ही दोघंही फिरू शकतो फुल रत्नागिरी. मी तुम्हाला स्पॉट्स मॅपमध्ये सांगितलं की तुम्ही कम्फर्टेबली जाऊ शकता. असं काहीच एवढं कन्फ्युजन नाही आहे रत्नागिरीमध्ये. सर्व लाईनीतून तुम्हाला स्पॉट्स दिसतील. आणि जर कार असेल तर माझ्याकडे माझी कारसुद्धा आहे, ती पण आता मी रिसेंटली चांगलीच बनवलेली आहे, तर तेही रेंटवर ऑप्शन मला देता येतं. तर आय गेस अजून तुला काय सजेशन्स आहेत. आणि जेवणाचं बोललात ना तुम्ही, तर आता ते मला टायअप करावं लागेल, बनवावं लागेल, ते आता मी सर्व बघणार. पण मोस्टली एक प्रॉमिस तर आहे, जेवण जो सर्व होणार तुम्हाला तो एकदम बेस्ट होणार सर्व, आणि एकदम चांगला होणार. गुड फूड विथ गुड क्वालिटी आणि सफिशियंट असणार. ह्याच्यात आम्ही म्हणजे बोलणार ना की पोट तर भरणार तुमचं आणि मन पण भरणार, हे असं मी तुम्हाला फूड देणार. कारण मी टोटली आयडिया लावून तुम्हाला प्रोव्हाइड करणार. मी एवढंही ट्राय करेल रत्नागिरीमध्ये सर्वात बेस्ट आमरस जर कुठे मिळत असेल तर तेही मी तुमच्यासाठी ट्राय करेल. आमरस पुरी जर मी ठरवू शकतो तर तुम्ही विचार कराल की मी थालीमध्ये काय काय प्रोव्हाइड करू शकतो तुमच्यासाठी. स्पेशली मी सांगेल, असं नाही की नॉनव्हेज थालीलाच मी हायली फोकस ठेवले, इवन व्हेज थालीमध्येही मी तुम्हाला सांगतो मोदक, पुरणपोळी. अजून मी तुम्हाला मेन्यू सांगत नाही तर तुमच्यात आता तोंडाला पाणी सुटेल. मोदक आणि पुरणपोळी जर मी ॲड केली आहे तर तुम्ही विचार करा मी थालीला पण किती क्रिएटिव्हली म्हणजे तुम्हाला तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. आणि एवढं सांगतो बघा, जर तुम्ही राहायला येता ना तर चहासाठी पैसे द्यायची गरज नाही, एवढं तर मला समजतं. चहा नाश्ता आपण घरच्या माणसांसारखाच देऊ, त्याचे काही पैसे घेतले जाणार नाही. विथ इव्हिनिंग स्नॅक्स आणि ते सर्व. आताच बघा, नॉर्मल स्नॅक्स आम्ही प्रोव्हाइड करू शकतो, पण जर तुम्हाला टिपिकल स्नॅक्स हवे असतील कोकणी स्टाईलचे, जसे एक नाव घेतो, अशी लिस्ट माझी खूप आहे, एकच नाव घेतो. रस्स्यातले बघा, हे नारळातल्या रस्स्यातले शेवया, हे कोकणी डिश आहे. आणि मोस्टली म्हणजे आणि आंबोळ्या, चाय विथ आंबोळे, हे कोकणी डिशेस आहेत. तुम्ही जर कोकणात येत आहे, तुम्ही जर इकडे येत आहे ना तर तुम्ही ऑब्व्हियसली काय पनीरची भाजी किंवा XYZ बघा, पनीरची भाजीही मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. आणि मी तुम्हाला सांगतो सर्वात बेस्ट माझ्या हातची बनते, तर ते मी ट्राय करेल. जर मी फ्री असेल तर तुम्हाला मीही बनवून देईल.
सर्व बेस्ट प्रोव्हाइड केलं जाणार आणि अशा टाईपचे तुम्हाला टिपिकल टाईपचे डिशेसही प्रोव्हाइड केले जाणार. पण त्याचे रेट्स अजूनपर्यंत डिसाइडेड नाही आहे. ते आता आम्ही बघतो आहे की एक लमसम लावायची की मेन्यू कार्ड ठेवायचं, तेही तुम्ही आम्हाला सजेशन द्या या गोष्टीवर की जे डिशेस आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे ते एका माणसांना लमसम किंवा पॅकेज असला पाहिजे. फॉर एन एक्झाम्पल पॅकेज सांगतो मी. आता काजल आली माझ्याकडे. काजल आम्ही चौघा, काजल म्हणजे आम्ही तिघंच ह्या विलामध्ये राहायला आलो आणि ओनर तुम्ही आहे. तर आम्ही तुम्हाला काय सांगणार, आम्ही तुम्हाला पर पर्सन 1000 रुपीज देतो. तुम्ही दिवसाचे लंच डिनर दोन्ही एक ब्रेकफास्ट एक स्नॅक म्हणजे 4 आयटम. सुरुवातीचा ब्रेकफास्ट, मग लंच, मग इव्हनिंग स्नॅक्स आणि रात्रीचं डिनर. हे चारही गोष्टी 1000 रुपीजमध्ये अरेंज करा. तर मी 1000 रुपीज जर मलाही असं ऐकायला आलं ना तर मी तुम्हाला सांगू शकतो एक राजा थाली कशी असते महाराजा थाली तशी मी तुम्हाला दोन्ही टाईम प्रोव्हाइड करू शकतो. आणि इव्हन त्याच्यामध्ये इव्हनिंग स्नॅक्स आणि अशामध्ये मी तुम्हाला आमरस पुरीही अरेंज करू शकतो. पण तसं बजेटही असला पाहिजे. जर तुम्ही म्हणाल की मी तुम्हाला 500 रुपीज देतो आणि मला सर्व चारही अरेंज करून द्या तर ते एकदम नॉर्मल फूड असणार. त्याच्यामध्ये एक भाजी चपाती असं असणार. आणि पण तुम्ही 1000 रुपीज देतं त्याच्यामध्ये तुम्हाला भाकरीही बनवली जाईल. तुम्हाला भाकरी मिळेल, चपाती मिळतील, जसं तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तसं तुम्हाला मिळेल. आणि बुकिंग करायच्या अगोदरच मी विचारणार आहे तुम्हाला की तुम्ही इथे जेवणार आहात की तुम्ही बाहेर फिरून जेवणार आहात, बाहेर कुठे फिरून जेवणार आहात. तर इवन तुम्हाला जर पार्सल सिस्टम हवं असेल आमच्याकडून तेही आम्ही तुम्हाला देऊ. म्हणजे जर तुम्ही फिरायला जाता आणि तुम्हाला पार्सल हवे तर तेही आम्ही तुम्हाला. आता मला तुम्हाला एक सांगायचं आहे बघा, एक ॲक्च्युअल सांगू, एकदम फुल कोकण फिरणं आणि एक एक्झाम्पल देतो. जर 4 माणसं इकडे येतात आहेत, आपण रेट किती लावले काजल? 5000. आणि मी तुम्हाला सांगतो आहे सर्व फूडची अरेंजमेंट जर तुम्ही आमच्यावर टाकली 4 माणसाची पर डेची आणि जर पर पर्सन 1000 रुपीज फूडचे पे करतो वेगळे, म्हणजे किती खर्च झाला टोटल काजल? 8000 नाही, 5000 प्लस 4000 9000. हां, जर 9000 ॲक्च्युली ते खूप जास्त वाटतात. पण एक स्टे आहे, एक वेगळा स्टे आहे, विला स्टे आहे. आणि त्याच्यामध्ये जी फूडची तुम्ही क्वालिटी बघाल ना तर कोकणात जेवढे डिशेस असतील ना तेवढे मी तुमच्यासमोर प्रेझेंट करायचा ट्राय करेल तुमच्यासमोर. ऑलमोस्ट 4000पेक्षा तर 2000च्या वरचे तर मी तुम्हाला डिशेसच प्रोव्हाइड करेल. एकदा पण बघा तुम्ही एक रास थाली पण घ्यायला गेला तरी 3,500-3,500पर्यंत असते. त्याच्यात मच्छीचे 3 प्रकार असतात. मला तर मच्छीच्या आमच्याकडे 5-6 प्रकार आम्हाला अवेलेबल करता येतात. तर तुम्ही बघू शकता की मी फुल माझी क्रिएटिव्हिटी मॅनपॉवर तर खाली मी ठेवणार आहे. असं नाही की मम्मीला आणि काजलला मी बनवायला लावणार आहे. एक सांगतो, मम्मी आणि काजल ही टू दी पॉईंट ना एकदाच म्हणजे ॲज अन ऑब्झर्वर वर्क करतील की बाबा हे असं आहे का, हे बरोबर आहे का नाही. मी मम्मीला आणि काजलला सांगणार बघा हे व्यवस्थित करतात. बनवणाऱ्यांसोबत असणार पण बनवणारेही महिला वेगळे ठेवले असणार आणि त्यांनाही गावातले असणार. त्यांनाही मी एक सोर्स ऑफ इन्कम देणार. त्यांना फ्रीमध्ये नाही ठेवणार, त्यांनाही एक रेग्युलर पेमेंटवरती मी ठेवणार. आणि जर रेग्युलर असेल तर एक फिक्स पेमेंटवरती त्यांनाही जॉब, आपल्यामुळे त्यांनाही जॉब मिळेल. म्हणजे गावकरी तेवढा गावातल्या लोकांनाही पगार चालू होईल. आणि मी तर पगार नक्कीच आणि चांगल्या वेळेवरच देईल. तर अशी सर्व सिस्टम आहे जी स्टेप बाय स्टेपच मला समजेल. तर हे सर्व डिस्कशन मी ताईबरोबर केलं होतं. हे जे तुमच्याशी आता मी डिस्कस केलं ते ताईबरोबर केलं, तेच मम्मी आणि काजलसोबत केलं होतं, बरोबर. तर तेच सर्व डिस्कशन मी तुमच्यासोबत केलं आहे. आणि तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा डिस्कशन किती तुम्हाला पटलंय वगैरे. आणि तुमचे सजेशन्स आम्हाला सांगा रिलेटेड टू रेट. नंतर अजून काही फॅसिलिटीज ॲड ऑन केली फूडबद्दल जे मी पाहिजे तुम्हाला का? सांगितलं की 1000 रुपये तुम्हाला जास्त वाटतात आहे का, पण त्या हिशोबाने बघा पण ना. मला तर ते वर्थ वाटतं. कारण की आपण जेव्हा बाहेर जातो सिंगल पर्सन जेव्हा आपण ऑर्डर करतो तेव्हा ते कसं एकच, आता सपोज फॉर एक्झाम्पल एक डिश 400, 300, 400 पर्यंत आहे आणि आपल्याला दुसरी पण डिश खावीशी वाटली, आपल्याला ते पण खायचं आहे, ते पण खायचं आहे, पण मग आपला रेट तसा तसा वाढत जातो. पण तुम्हाला इकडे 1000 मध्ये पर पर्सन तुम्ही पूर्ण एक थाली मस्त जेवू शकता. इव्हन 500 मध्ये पण अरेंज करेल, पण ती नॉर्मल असते. नॉर्मल असेल असं नाही बोलत मी. 1000. हां, 500 मध्ये ना पर पर्सनला मी. आणि असं नाही की वन टाइम आहे तुम्हाला. लंच, डिनर, ब्रेकफास्ट, स्नॅक, चारही गोष्टी तुम्हाला पूर्ण दिवस 1000 मध्ये चारही गोष्टी मिळणं आता इज इम्पॉसिबल. म्हणजे जर चांगल्या प्लेसमध्ये आपण आलो, इथे आता बटरवेस तुम्हाला पण माहिती आणि आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टिपिकली मी सर्व गोष्टी देतो, जसे पुरणपोळी, मोदक झालं. त्याच्यामध्ये तुम्हाला चहा बरोबर तुम्हाला मी भजी सुद्धा देईल. म्हणजे तुम्ही विचार कराल मी किती क्रिएटिव्ह आमचे माइंडली मेनू करतो. नेहमी चेंज होत राहतील. तुम्हाला तर माहिती आहे चॅनल शेफ्स आहे. आणि असं नाही की भजी फक्त तुम्हाला कांदा बटाटा असेल, त्याच्यात पालक असेल, त्याच्यात वेगवेगळ्या टाईपचे भजी असतील.
तर तुम्ही विचार करू शकता कॉम्बिनेशन पण आम्ही ठरवलेलं आहे. जसं आमरस पुरी हा कॉम्बिनेशन वन ऑफ द बेस्ट हे आहे. त्याच्यात तो आमरस पण सध्या अरेंज करणं ना खूप कठीण जातं. सध्या आमरसचा रेट 250 ते 300 रुपये किलो आहे. अजून मी तुम्हाला सांगतो की तुमची इगरनेस वाढवण्यासाठी की माझा माइंड कुठेपर्यंत रन करू शकतो. स्वीट्समध्ये तुम्हाला काय वाटतं, मी इकडे तुम्हाला गुलाबजामुन आणि जिलेबी खायला देणार. गुलाबजामुन जिलेबी तर तुम्ही दुनियाभर खाता, बरोबर. जर काजल इकडे जर तुम्ही आलात ना, तर गोडमध्ये मी तुम्हाला ना खरवस, ओरिजिनल गाईचं आणि म्हशीचं खरवस, ओरिजिनल खरवस ते मी तुम्हाला द्यायचं ट्राय करेल. पण ते डिपेंड असतं, त्यांच्याकडे पण असलं पाहिजे. पण मी ट्राय करेल की आणून स्टोअर करून ठेवणं की तुम्हाला मी प्रोव्हाइड करेल ऑथेंटिक फूड. आणि जर चांगला रिस्पॉन्स असेल आणि जर मॅक्झिमम माणसं असेल तर ट्राय करेल मी तुम्हाला मोस्टली जेवण चुलीवरचंही द्यायचं ट्राय करेल मी. आणि अजूनही जमलं ना तर मी जशी मॅनपॉवर वाढेल, जशी सर्व्हिस वाढवेल ना, तशी क्वालिटीमध्ये ना मी कॉम्प्रोमाइज कधीच नाही करणार. गिझरच्या पाणीपेक्षा एका चुलीवरच्या पाणीवर आंघोळ केल्याची मजा वेगळीच असते. ते कोकणात येऊन तुम्हाला समजू शकते ॲक्च्युली. हां, तर अशा प्रकारचे ही क्रिएटिव्ह माझे माइंड आणि तुमची म्हणजे तुमची साथ हे जर आपण दोघांनी एक केले तर तुम्हाला एक वेगळा अनुभव आणि मला एक वेगळा एक्सपिरियन्स मिळेल तुमच्यामुळे. तर ह्या सर्व डिस्कशनसाठी मला हा व्हिडिओ बनवावा लागला, व्लॉग बनवला मी. तुम्ही सर्वांनी मला सजेशन कमेंट बॉक्समध्ये सांगा काय वाटतं आहे तुम्हाला या सर्व गोष्टीबद्दल. रेट्सबद्दल तर पहिलं मी सर्व पॉईंट जे डिस्कस केलं किंवा अजून काय मी मिस करतो आहे ना तेही. जसं अजून सांगितलं गेलं होतं की वॉर्ड्रॉप बनवा, तर ते सध्या पुढे आपण बघू, इन फ्युचर बघू. आता AC सध्याच लावणं. आम्ही सगळं इन्व्हेस्ट नाही आता तुम्हाला सांगतो बघा, आणि तुम्हाला सर्व एन्व्हायरमेंट सर्व काय मिळेल, सर्व एकदम चांगलं मिळेल. तर आज आय गेस मी काही सजेशनमध्ये राहिलं नाही असेल तर मी तुमच्यासोबत नक्की डिस्कस करेल. आणि आम्हाला अपेक्षा आहे या व्हिडिओला तुम्ही भरपूर साथ द्याल, तुमचे विचार, तुमचे मत मांडाल आमच्यासोबत. आणि आमच्यासोबत असेच तुम्ही जुडणार, इथे येऊन आम्हाला भेटणार, इथे येऊन आमची फॅसिलिटीज जे काय ते एक्सपिरियन्स करणार. आणि लवकरात लवकर आम्ही सगळं स्टार्ट करणार आहे. फक्त तुम्ही सपोर्ट करा, तुमच्यामुळे सगळं होणार. तुम्हाला एक सांगतो, कॉम्प्लिमेंटरी चहा तर आहे आमच्याकडून. आणि माझी फेवरेट डिश काय आहे? फेवरेट डिश गोडमध्ये की काय, कसं? जेवणामध्ये मी काय ड्रिंक घेतो काय? नाही म्हणजे ते ड्रिंक म्हणजे कोकम सरबत वगैरे, हो लिंबू सरबत वगैरे असं. हां, ड्रिंक्सबद्दल झालं तर आम्ही सध्या ड्रिंकिंग अलाउड नाही करत आहे इकडे. हां, तर हे पण सांगितलं तर नाही, कधीच नाही अलाउड करणार. हां नाही, तर ठीक आहे, ते एक झालं. नो ड्रिंकिंग अँड स्मोकिंग, इंजुरियस टू हेल्थ. हां, ते झालं. आणि माझी फेवरेट माझी फेवरेट डिश आहे ती बिर्याणी. मला वाटलं तर तेही मी तुमच्यासाठी कॉम्प्लिमेंटरी. आणि ह्यांची फेवरेट डिश म्हणजे ना, म्हणजे काय प्रचंड लेवलची तुम्हाला बिर्याणी मिळणार आहे ना इकडे, तुम्ही विचार पण नाही करू शकणार. जे खास मी खातो, मला जी आवडते तीही मी तुमच्यासाठी कॉम्प्लिमेंटरी देईल. बघा, मी सर्वच गोष्टी पैशाचा विचार नाही करत, पण एक माणुसकी निमित्ताने पण तुम्ही जर बोललात ना की नाही ना आम्ही फूड बाहेर अरेंज करणार आहे, तर मी जर मला पॉसिबल झालं, कारण बनवावं लागेल ती है ना, बनवायला टाईम जातो, 2-3 तास बनवायला लागेल त्याला. जर मला बनवायला टाईम असेल तर मी बोलेल की मी तुम्हाला बिर्याणी खायला देतो अशीच, किंवा पॅक करून देतो. यू कॅन एन्जॉय, नो नीड टू पे. हां, चहा बी तुम्ही इकडे असेल तर चहा बिंदास. अरे घरच्या आलं तर माणसांना काय चहासाठी पैसे मागायचे का? ते गोष्टी झाले. अजून काय सांगायचं होतं, हां, वेलकमच्या वेळी कोकम ड्रिंक पण तुम्हाला मिळेल, कोकम सरबत, जे इकडची खासियत आहे. आणि जर पॉसिबल झालं, जर तुम्हाला इकडचे ऑथेंटिक जसे आयटम्स घ्यायचे असतील, म्हणजे जसे कोकम, तुम्हाला आंब्याच्या वेळी आंबे, नॅचरल आंबे, कोकम, नारळ, काजू, या सर्व ज्या गोष्टी जे कोकणात फेमस आहेत तेही मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. त्यासोबत गावकऱ्यांची मी एक टाईपने मदत करणार आहे. गावी जेही कलाकार माणसं आहेत, जे काहीतरी आपल्या कलेने काहीतरी बनवतात आहेत, फॉर एन एक्झाम्पल हँडमेड काहीतरी आर्टिकल्स, इवन खराटा झाडू. बघा, तुमच्या गाड्या असतील तर तुम्ही नेऊ शकता, पण ते हँडमेड त्यांच्या असतील. मी सेम प्राईस, तुमच्याकडनं जी प्राईस घेईल त्या कॉस्टची, त्यांना त्या प्राईसमध्ये मी पैसे देऊन टाकेल. त्याच्यामध्ये मी काहीच पैसे कमवणार नाही. अँड हेल्प फॉर अ विलेज हे कॉन्सेप्टने मी इकडे एक सजवेल. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यात फोर्स काय नाही, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि तेही प्राईस हाय लावणार नाही. आणि त्यांचाही ॲट अ टाईम मी एक बोलतात ना, त्यांची हेल्प करू शकतो, आमच्या म्हणजे गावातल्या माणसांची. तर असे खूप काही माइंडमध्ये खूप काही क्रिएटिव्हिटी येतात आहे मला. ते सर्व पॉसिबल मी प्रॅक्टिकली बघणार
कसे होतं आणि स्टेप बाय स्टेपच आम्ही सर्व करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आय गेस माझी बडबड अशी कधी कमीच होत नाही आणि थांबतच नाही, तर खूप माझ्या माइंडमध्ये येत राहतं. तर पुढची बडबड पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून बघा एवढे सर्व मी लिहून घेतलेत आणि तुम्ही विचार कराल ना, आता फास्टमध्ये दाखवतो बघा. एवढे सर्व लिहिले ना, एवढे सर्व माझे फक्त फूड लिस्ट आहेत. टिपिकल फूड लिस्ट आहे कोकणातले, जे मला असं वाटतं की माणसाने ते इकडे येऊन खावेच. अरे तुम्ही काय परत तेच वाक्य की गुलाबजामुन रसगुल्ला खायला येत आहे काय, गुलाबजामुन जिलेबी खायला येतं इकडे, ते खायला तर तुम्ही दुनियाभर कुठेही फिरू शकता. तुम्ही आलात तर गोड खायला तर खरवस खायला या इकडे, बरोबर, किंवा नारळातल्या रसातले शेवया खायला या. असे टिपिकल गोड पदार्थ खायला या, किंवा वेगवेगळे जे पदार्थ काय वाटते कशाला असले, मी चुकीचं बोललो का? नाही. हां, तर ठीक आहे. तर मला सजेशन द्या रेट्सबद्दल, आणि बाकी काय काय तुम्हाला जे सजेशन द्यायचे नक्की सजेशन द्या. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि तुमच्यासोबत मी असंच बडबड करत राहणार आहे. एक तर मीच असणार आहे इकडे टाइमपास. का हसते एवढी? हसते का? मला वाटलं का मी चुकलो का बोलताना काय? अरे बोल. अरे हसते का ते तरी सांग, मला समजलंच नाही. अजून आलू वडी द्यायची आहे, कोथिंबीर वडी द्यायची आहे, म्हणजे सर्व सांगत बसले. काय ते ओरिजिनल तर आहे ते. पाणी पिऊया आपण, पाणी पिऊया. काय झालं सांग तरी. चालतंय का? इथे काय बाबा हसायचं थांबत नाही हिचं. कॅमेरा ऑफ कर. ऐक ग, पोटात दुखलं. कधीपासून असते मी एकदा हसायला चालू झाले ना की स्टॉपच होत नाही लवकर. बस झालं स्टॉप झालं बस. कोण काय बोलत तर तुझं असते काय बप्पू कोण आलं? हां, आणि हे सेफ्टी सिक्युरिटी गार्ड आहे इकडचे. कोणी आलं ना अननोन, कोणी आलं ना लगेच अंगावर. पण चावत बिवत नाही हो, असं लांबून भुकतात. म्हणजे आम्ही असलं की तुम्हाला कोण काय, म्हणजे हे दोघं तिघं काय नाही करणार. आम्ही असलं की फक्त भुकतात आणि आम्ही नसलं की तुम्हाला चाव नाही हो, चावत नाही. उगाच घाबरवत आहे ते बघा तिकडे ते बघा. त्यांना चपाती वगैरे देऊन झाली आहे. ते काय होतं माहिती का, त्या एरियामधले वेगळे कुत्रे येतात ना त्या एरियाचे, तर हे दोघं त्यांच्या अंगावर जातात. म्हणजे सर्वांचे एरिया त्यांनी हां, ठरवलेले आपले एरिया असे कॅप्चर करून ठेवलेत त्यांनी. दुसऱ्यांनी यायचं नाही असं आहे ते.